रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसामंत भोसले व पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचं पूजन करण्यात आलं। त्यानंतर मोती तलावात सोन्याचा नारळ अर्पण करण्यात आला। सालाबादप्रमाणे सावंतवाडी पोलिसांनी मानाचा नारळ शहरातून वाजत गाजत मोती तलाव काठावरती आणला। सावंतवाडी संस्थान व मानाच्या नारळाची पूजा राजेसाहेब खेमसावंत भोसले पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली। त्यानंतर सोन्याचा नारळ पाण्यात अर्पण करण्यात आल्यानंतर उपस्थित सावंतवाडीकरांनी नारळ अर्पण केले। यावेळी मोती तलावाभोवती मोठी गर्दी पाहायला मिळाली। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा नारळ देखील यावेळी तलावात अर्पण करण्यात आला। यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराजनी श्रद्धाराजे भोसले, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना परब, पूजा दळवी, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, कोतनीस, सुमन गुरुजी आदींसह सावंतवाडी पोलीस नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।